नमस्कार मित्रांनो, 2011चं मॉडेल आहे. टाटा कंपनीची मांजा आहे. MS-17 म्हणजे श्रीरामपूर पासिंग आहे. 2011चं मॉडेल आहे. गाडी डिझेलवर चालती. 24-25चं ॲव्हरेज भेटल. थोडीफार तूटफूट जी समोर दिसती तुम्हाला ती दिसत आहे. गाडी आपल्या शोरूमला विक्रीसाठी आली होती. ग्राहकाची अपेक्षा होती 1.5 लाख रुपये पाहिजे. समोर काही कमी जास्त होतील. तुम्हाला ग्राहकाचा मोबाईल नंबर पाहिजे असेल तर 9422ला फोन करून विचारा. आपल्या नेवाशातच गाडी आहे. समोर व्यवहार करून देऊ. 2% कमिशन लागल. लोन बिन पाहिजे तर लोन करून देऊ तुम्हाला. याच्यावर जुनी गाडी एक्सचेंज करायची असली तर आपण करून देऊ. कमी जास्त होईल. अंदाजे 1.30-1.35 पर्यंत व्यवहार होऊ शकतो. इंजन चांगले आहे, मी बघितलेले आहे, त्यामुळे काळजी करू नका. बाकी समोर बघून घ्यावे ही नम्र विनंती. आणि कोणी मित्राला पाहिजे असेल तर चॅनल फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.